आज केले अस्सल मालवणी पद्धतीची झणझणीत अशी अंड्याची आमटी. मासे नसले ना काय हा आपला बरा पडता. याकच केलास काय खटखट नाही. अंडी उकडून घेतलंय, गॅसवर तवो ठेवायचं, तेल घातले, आला लसूण कांदो लाल होईचं भाजून घेतले, ओला खोबरा घालून खळखळीत व्हायचं वाटाप भाजून थंड झाल्यावर मिक्सरच्या भांड्यात काढून पाणी घालून बारीक वाटून घेतले. अंड्याची साला काढून उभे चीर पाडून घेतलंय. कढईत तेल घालून बारीक चिरलेलो कांदो घातले, लाल होईचं परतून वायच आला लसूण पेस्ट घातल्याने वास जायचं परतून घेतले. 1 चमचो लाल काश्मीरी मिरची पावडर, 2 चमचे घरगुती मालवणी मसालो, वायच हळद घातले. मसाले करपताने मग चिमटीवर पाणी घालून मसाले तेलावर परतून तयार करून घेतलेला कांदा खोबऱ्याचा वाटाप घातले. चवीपुरता मीठ घातले. आमटे कड इल्यावर उकडून चीर पाडून घेतलेली अंडी सोडून 10 मिनिटं आमटी चांगली उकळून घेतले. गॅस बंद केले, वरसून कोथिंबीर घातले. मस्तपैकी झणझणीत अशी मालवणी अंड्याची आमटी तयार. व्हिडिओ आवडलो तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्याकडे अंड्याच्या आमटे कवटाचा निस्त्याक म्हणतात. तुम्ही काय म्हणतास कमेंट करून नक्की